ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण आरोग्य सेवेला नवी उभारी देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला। सिंधुदुर्गातील 9 प्राथमिक आरोग्य केंद्रांना ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा प्रदान करण्यात आलाय। त्याचबरोबर 18 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 17 आरोग्य उपकेंद्रांच्या नवीन इमारतींसाठी तब्बल 37 कोटी 37 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याने जिल्ह्यातील आरोग्य सुविधांच्या विस्ताराला मोठी चालना मिळणार आहे। ही माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सईदुरी यांनी जिल्हा परिषद आरोग्य समितीच्या मासिक सभेत दिली। सभापती प्रितेश राऊळ यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर अनंत दवंगे, सदस्य संतोष पारकर, रुपेश पावसकर, सुनील पारकर, अवनी तेली, श्वेता धरणे, यज्ञा साळगावकर तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते। बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अत्यंत स्पष्ट शब्दात मार्गदर्शन केलं। कोणत्याही आजारामुळे एकही रुग्ण दगावता कामा नये। प्रत्येक डॉक्टर, परिचारिका आणि आरोग्य कर्मचारी यांनी हेच आपलं अंतिम लक्ष्य मानून काम केलं पाहिजे असं सांगत त्यांनी ग्रामीण रुग्णालयातील नागरिकांना वेळेवर दर्जेदार आणि प्रभावी आरोग्य सेवा मिळणं ही यंत्रणेची सामूहिक जबाबदारी असल्याचं अधोरेखित केलं। आरोग्य सेवेतील गुणवत्ता, तत्परता आणि संवेदनशीलता वाढवण्यावर भर देताना उपचार प्रक्रियेत कोणतीही दिरंगाई अथवा हलगर्जीपणा सहन केला जाणार नसल्याचा इशाराही दिलाय। नव्यानं मंजूर झालेल्या निधीमुळे आणि ग्रामीण रुग्णालयांच्या दर्जामुळे जिल्ह्यातील हजारो नागरिकांना अधिक सुसज्ज, आधुनिक आणि व्यापक आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत। ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर संबंधित केंद्रांमध्ये आरोग्य सुविधांचा मोठ्या प्रमाणात विस्तार होणार आहे। सध्या असलेली 7 खाटांची क्षमता 30 खाटांपर्यंत वाढणार असून ऑपरेशन थिएटर, तज्ञ वैद्यकीय सेवा, वाढीव कर्मचारी वर्ग आणि रुग्णांना दाखल ठेवण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे। फोंडा, पडेल, मसुरे, शिरगाव, मिठबाव, बांदा, कासार्डे, खारेपाटण आणि माणगाव या केंद्रांना ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळाला आहे।